तो हॅलो नमस्कार मित्रांनो, मी सौरभ तुमच्या गाथामध्ये स्वागत करतो. आज आपण बघणार आहे इंग्लिश ग्रामर सिरीजमधला नेक्स्ट टॉपिक. इन द प्रिव्हियस टॉपिक्स दॅट इज इन द टाईप ऑफ सेंटेन्सेस बघितला. त्या टाईप ऑफ सेंटेन्सेसचा सेकंड पार्ट असणार आहे, तो असणार आहे टुडेज पार्ट दॅट इज इंटरचेंज ऑफ सेंटेन्सेस. आपण 4 वेगवेगळे प्रकारचे सेंटेन्सेस बघितले होते. वी हॅव सीन 4 डिफरंट टाइप्स ऑफ सेंटेन्सेस. नाउ वी विल सी 2 more different types of sentences and how to interchange between these sentences. म्हणजे एका टाईपचा सेंटेन्स हा दुसऱ्या टाईपच्या सेंटेन्समध्ये कसा चेंज करायचा. हाऊ टू चेंज वन टाईप ऑफ सेंटेन्स इनटू अनदर टाईप ऑफ सेंटेन्स. टुडे वी विल सी इन दिस पार्ट. सो लेट अस नो व्हॉट डू मीन बाय अफर्मेटिव्ह सेंटेन्स. सगळ्यात पहिले आपल्याला बघून घ्यायला लागेल व्हॉट डू मीन बाय अफर्मेटिव्ह सेंटेन्स. सो अफर्मेटिव्ह सेंटेन्स इज सिम्पली अ सेंटेन्स विच इज मेड इन अ पॉझिटिव्ह टर्म्स. सोपं डेफिनेशन आहे. It's easy to understand. Affirmative sentence is a simple sentence which is made in a positive terms. म्हणजे affirmative sentence एक अशी सेंटेन्स आहे जे त्याचे पॉझिटिव्ह टर्म्समध्ये दिलेलं आहे. म्हणजे असं सेंटेन्स जे पॉझिटिव्ह टर्म्समध्ये डिनोट केलं जातं. फॉर एक्झाम्पल वी विल सी आय लाईक टू प्ले क्रिकेट. आय लाईक टू प्ले क्रिकेट. आता ह्या एक्झाम्पलवरून फ्रॉम दिस एक्झाम्पल और फ्रॉम दिस स्टेटमेंट वी विल डिनोट अ पॉझिटिव्ह मेसेज. We will denote a positive message that is I like to play cricket. I like to play cricket. त्याच्यातून एक पॉझिटिव्ह मेसेज येतोय. ओके. सिमिलरली he is going to market. He is going to market. There is a positive message in this sentence. Positive message आहे. So these are called as affirmative sentences. So let us see what do we mean by negative sentence. So negative sentence is again simply a sentence which is made in negative terms. Which is made in negative terms. म्हणजेच काय बघू आपण. फॉर एक्झाम्पल शी विल नॉट बी वॉचिंग टीव्ही. शी विल नॉट बी वॉचिंग टीव्ही. ती टीव्ही बघणार नाही आहे. मग ह्याच्यातून तुम्हाला एक निगेटिव्ह मेसेज येतोय की ती नाही बघणार आहे टीव्ही. ती नाही बघणार आहे टीव्ही. ओके. सो सेकंड एक्झाम्पल इज ही हॅज नॉट बीन वॉकिंग. ही हॅज नॉट बीन वॉकिंग. या सेंटेन्समधून पण तुम्हाला कळेल तुम्ही एक नेगेटिव्ह मेसेज पास करताय. नेगेटिव्ह मेसेज पास करताय किंवा नेगेटिव्ह टर्म्स डिनोट केलं. हॅज नॉट बीन वॉकिंग. हॅज नॉट बीन वॉकिंग जे की निगेटिव्ह दाखवते आपल्याला. ठीक आहे. सो कळलं तुम्हाला. ओके. ओके. सो नाव विल सी इंटरचेंज ऑफ अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस अँड नेगेटिव्ह सेंटेन्सेस. म्हणजेच अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस आणि नेगेटिव्ह सेंटेन्सला कसं इंटरचेंज करणार आहे. ओके. फर्स्ट ऑफ ऑल इन ऑर्डर टू चेंज द अफर्मेटिव्ह सेंटेन्स इनटू नेगेटिव्ह सेंटेन्स विदाउट चेंजिंग द मीनिंग वी हॅव 2 situations. In the first situation we have to add negatives like no, not or never. काय सांगितलं मी तुम्हाला. इन ऑर्डर टू चेंज दी अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस इंटू नेगेटिव्ह सेंटेन्सेस विदाउट चेंजिंग देअर मिनिंग. म्हणजे अफर्मेटिव्ह सेंटेन्सेसला नेगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये जर कन्वर्ट करायचं असेल त्यांचा मिनिंग चेंज न करता वी हॅव 2 situations. सगळ्यात फर्स्ट सिच्युएशन आहे. पहिली सिच्युएशन वी हॅव टू ॲड नेगेटिव्ह लाईक नो, नॉट और नेव्हर. म्हणजे सगळ्यात पहिले आपल्याला काय करायला लागेल. पहिली सिच्युएशन आहे ती वी हॅव टू ॲड. म्हणजे आपल्याला काही नेगेटिव्ह ॲड करायचे जसं की नो, नॉट, नेव्हर. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल माय ग्रँडफादर विल ऑलवेज ऑन टाइम. सो दिस इज अन अफर्मेटिव्ह सेंटेन्स. दिस इज अन अफर्मेटिव्ह सेंटेन्स. बरोबर आहे. माय ग्रँडफादर विल ऑलवेज ऑन टाइम. दिस इज अन अफर्मेटिव्ह सेंटेन्स. My grandfather will never be late. My grandfather will never be late. This is an negative sentence. Meaning एकच होतोय. ठीक आहे. Meaning is same. But this is a negative sentence and this is a affirmative sentence. Why this is a negative sentence? Because we have used some negatives like never. ठीक आहे. never सारखे negatives वापरलं त्यामुळे तो negative sentence झाला आहे. Now second situation is we also have to use opposites of the word used in affirmative sentence. म्हणजे we have to use the opposites of the word which are used in affirmative sentence. म्हणजे affirmative sentence मध्ये जे वर्ड्स यूज केलेले आहेत त्या वर्ड्सचे ऑपोजिट वर्ड सुद्धा वापरायचे आहेत. जसं की फॉर एक्झाम्पल ही वॉज अ शॉर्ट मॅन. ही वॉज अ शॉर्ट मॅन. अगेन दिस इज अ अफर्मेटिव्ह सेंटेन्स. अगेन दिस इज अ अफर्मेटिव्ह सेंटेन्स. ही वॉज नॉट अ टॉल मॅन. आता इथं शॉर्ट आहे. व्हॉट इज द ऑपोजिट फॉर शॉर्ट. दॅट इज टॉल. आणि इथं नॉट लावला जे की आपला नेगेटिव्ह होता. नेगेटिव्ह पण लावला. शॉर्टचा ऑपोजिट सुद्धा वापरला. फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव अप्लाइड नेगेटिव्ह टर्म्स इन द नेगेटिव्ह सेंटेन्स अँड वी हॅव ऑल्सो यूज द opposite word that is tall which is opposite of short. So this will become a negative sentence. कळलं तुम्हाला कसं करायचं आहे.
ठीक आहे. सो नाउ वी विल सी इंटरचेंज ऑफ इंटरोगेटिव्ह सेंटेन्स अँड assertive सेंटेन्स. सो इन ऑर्डर टू चेंज दी assertive सेंटेन्स इंटू इंटरोगेटिव्ह सेंटेन्स विदाउट चेंजिंग इट्स मीनिंग वी अगेन अरेंज विथ टू केसेस और टू सिच्युएशन्स. म्हणजेच आपल्याला जर assertive सेंटेन्स हे इंटरोगेटिव्ह सेंटेन्समध्ये कन्वर्ट करायचे असतील तर परत आपल्याकडं दोन केसेस येतील. फर्स्ट केस सेज दॅट वी हॅव टू ॲड नेगेटिव्स इफ assertive सेंटेन्स इज इन affirmative. We have to add negatives. We have to add negatives if the assertive sentence is in affirmative. म्हणजे आपल्याला सेंटेन्समध्ये नेगेटिव्ह टर्म्स ॲड करायचे आहेत. कधी? जेव्हा हा जो assertive सेंटेन्स आहे दिलेला तो affirmative असेल, म्हणजे पॉझिटिव्ह टर्म्समध्ये दिले असतील. ठीक आहे. I will explain you with the help of the example. For example, this is the house that we are going to buy. This is the house that we are going to buy. So this is affirmative assertive sentence. Positive sentence आहे त्याच्यासाठी affirmative आणि हा assertive sentence आहे. So this is the house that we are going to buy. This is the affirmative assertive sentence. आता positive terms आहे and according to this rule we have to add negatives. So we have added negatives. Isn't it the house that we are going to buy? Question mark. So this become interrogative sentence. Isn't it add केल्यामुळं ते negative term झाला. ठीक आहे. We have added a negative term which is isn't it. So this sentence has transformed into a interrogative sentence. This sentence has been transformed into a interrogative sentence. कळलं? The second case or the second situation says that we have to remove negatives if affirmative sentence is in negative. We have to remove the negatives. आपल्याला काय करायचं? नेगेटिव्ह टर्म्सला काढायचं आहे. कधी काढायचं आहे? इफ द गिवन स्टेटमेंट इज इन नेगेटिव्ह. म्हणजे जर गिवन स्टेटमेंटच नेगेटिव्ह असेल, ठीक आहे, नेगेटिव्ह अफर्मेटिव्ह सेंटेन्स, नेगेटिव्ह ॲसर्टिव्ह सेंटेन्स असेल तर आपल्याला त्या सेंटेन्समधून नेगेटिव्ह काढायचं आहे आणि क्वेश्चन मार्क ॲड करायचं आहे. फॉर एक्झाम्पल, दे आर नॉट रिच इनफ टू अफोर्ड दिस कार. दे आर नॉट रिच इनफ टू अफोर्ड दिस कार. म्हणजे ही कार अफोर्ड करण्यासाठी ते तेवढे श्रीमंत नाही आहेत. दे आर नॉट रिच इनफ टू अफोर्ड दिस कार. मग दे आर नॉट रिच इनफ, नॉट टर्म आहे म्हणजे दिस इज द नेगेटिव्ह assertive sentence. Now we have to remove this not and add the question mark. काय होणार सेंटेन्स? आर दे रिच इनफ टू अफोर्ड दिस कार. आर दे रिच इनफ टू अफोर्ड दिस कार. ठीक आहे. सो वी हैव changed or we have converted the negative assertive sentence into interrogative sentence. Okay, so now we'll see interchange of exclamatory sentence and assertive sentence. Okay, so in order to change an exclamatory sentence into assertive sentence without changing its meaning, we again have two cases or two situations. Those are, first situation is we have to add words like very, indeed, truly, great and so on to the sentence. म्हणजेच काय? दोन केसेस. आता आपल्याला जर एक्सक्लेमेटरी सेंटेन्सला assertive सेंटेन्समध्ये चेंज करायचं असेल तर आपल्याकडे दोन केसेस असणार आहे. सगळ्यात फर्स्ट केस आहे वी हॅव टू ॲड दी वर्ड्स लाईक. म्हणजे आपल्याला काही वर्ड्स ॲड करायचे आहेत. कसले वर्ड्स? वर्ड्स लाईक व्हेरी, इंडीड, ट्रूली, ग्रेट. ठीक आहे. सेंटेन्सेसमध्ये हे वर्ड ॲड करायचे आहेत. आय विल एक्सप्लेन दिस विथ द हेल्प ऑफ एक्झाम्पल. एक्झाम्पल इज व्हॉट अ हॅपी डे इट इज. व्हॉट अ happy day it is. So now this is an exclamatory sentence and we have to change this exclamatory sentence into assertive sentence. The sentence will be this is a very happy day. This is a very happy day. Now we have added a word like very. आपण very सारखा word इथं ॲड केलेला आहे and we have removed the exclamation mark. म्हणजे very ॲड केल्यावर ते exclamation mark निघून जाईल and exclamatory sentence is converted into assertive sentence. Okay, and the second case or the second situation is we have to remove exclamation mark. We have to simply remove the exclamation mark. We will see the example. What a privilege it is to work with this great man. What a privilege it is to work with this great man! Exclamation mark. So this is an exclamatory sentence. Now we have to remove this exclamation mark. So what will be the answer or what will be the assertive sentence? It is privilege to work with this great man. It is a privilege to work with this great man. ठीक आहे. आपण आता याच्यात exclamation mark काढलाय. ठीक आहे. आणि हा जो सेंटेन्स आहे
तो ॲसर्टिव्ह झालाय. सिम्पली आपण काय केलंय, इट इज अ प्रिव्हिलेज टू वर्क विथ दिस ग्रेट मॅन. कळलं तुम्हाला? ठीक आहे. सो आजच्या पार्टमध्ये आपण हे 3 टॉपिक्स बघणार होतो. जर तुम्हाला हे 3 टॉपिक्स कळाले असतील, आवडले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटूया न्यू व्हिडिओमध्ये.